खरं तर कोकणशाहीच्या जाहिरातदारांचं कोकणशाहीला नेहमीच सहकार्य असतं. कारण जाहिरातदार हे नेहमी अन्नातल्या मिठाप्रमाणे असतात, जे आपल्याला दिसत नाहीत, पण जर नसतील अन्नामध्ये तर अन्नाला चव देखील लागत नाही. त्यामुळे सर्व जाहिरातदारांचा या ठिकाणी सन्मान करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. मी एका जाहिरातदारांचं नाव घेईन. त्या जाहिरातदारानं व्यासपीठावर येऊन त्याचा सन्मान स्वीकारायचा आहे. सर्वप्रथम संकेत चिंदरकर. अवघ्या 29 वर्षाचा हा युवक आहे. उच्च शिक्षित असून देखील त्याने स्वतःचा व्यवसाय काहीतरी असावा हे त्याचं स्वप्न होतं. पण त्यासाठी त्याने स्वतःचा एक व्यवसाय देखील सुरू केलाय. मोठा मालक होण्यापेक्षा छोटा व्यावसायिक होणं कधीही चांगलं हे त्याचं नेहमी वाक्य असतं. त्यामुळे या ठिकाणी स्वतःचा त्याने व्यवसाय सुरू केलाय. काही कारणास्तव संकेत या ठिकाणी उपस्थित राहू शकला नाही आहे, परंतु त्यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी त्यांच्या मातोश्रीनी व्यासपीठावर यायचं आणि त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे. महेश झगडे सर यांना मी विनंती करतोय की कृपया संकेत चिंदरकर यांच्या मातोश्रींचा सन्मान त्यांनी सन्मान चिन्ह देऊन करायचा आहे. धन्यवाद सर. यानंतर महेंद्र पेडणेकर, महिंद्राज अकॅडमीचे सर्वेसर्वा महेंद्र पेडणेकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. अवघ्या 27 वर्षांचा हा तरुण. खरं तर चार्टर्ड अकाउंटंट होणं हे या तरुणाचं स्वप्न होतं, परंतु काही कारणास्तव हे स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. परंतु हा तरुण आता इतर तरुणांची स्वप्न पूर्ण करण्याचं काम करतोय. महिंद्रा अकॅडमीच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्हा हा अधिकाऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जावा असं स्वप्न या तरुणानं पाहिलंय आणि त्याचं स्वप्न निश्चित पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि विजय कुंभार सर यांना विनंती करतोय की कृपया महेंद्र पेडणेकर सर यांचा सन्मान करायचा आहे. विजय कुंभार सर यांच्या हस्ते महेंद्र पेडणेकर सर यांचा सन्मान केला जातोय. धन्यवाद सर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.